पर्जन्यधारा बरसू लागतात. मृदगंधाचा दरवळ सर्वदूर पसरतो. अवघ चराचर आनंदानं फुलून येतं. ही किमया असते पावसाची. पावसाचा प्रत्येक थेंब अवघ्या सृष्टीला चैतन्य बहाल करतो. हिरव्या पोपटी पानांची लवलव अंगावर मिरवत रुणझुणत्या पावलांनी श्रावण येतो. मंगेश पाडगावकरांची कविता गात येतो. त्याच्या सोबतीला असतात लतादीदींचे सूर. श्रावणात घननिळा हे गाणं आपल्यासमोर आता सादर करतोय राज दिघे. पण प्रीती आणि अश्विनीशी बोलतो की आवडीची गाणी म्हटल्यावर पहिली 50 गाणी लताची येतात. त्यामुळे आणि त्यातलं हे गाणं जे आहे ते म्हणजे एपिटोम आहे. जसं मॅडम बोलल्या तसं लता आणि श्रीनिवास खळे हे जे कॉम्बिनेशन आहे ते म्हणजे माझं प्रचंड आवडीचं कॉम्बिनेशन आहे. आणि त्यातलं हे गाणं एस्पेशली का तर हे गाणं म्हणजे एक परिपूर्ण गाणं आहे. म्हणजे प्रत्येक अंतराची चाल वेगळी. बरं चाल वेगळी असून परत ध्रुवपदावर येताना त्याच समयावर येताना बरोबर त्याच सुरावर किंवा कसं मी तसं करणार की नाही माहीत नाही. पण हे गाणं नेहमी फक्त गुणगुणायचो. प्रथमच असं सादर करतोय तर होपफुली चांगलं असेल. मी तो स्टँड घेऊ शकतो का? श्रावणात घननिळा बरसला. श्रावणात घननिळा बरसला. रिमझिम रेशीम धारा उलगडला. झाडातून अवचित हिरवा मोर पिसारा. श्रावणात घननिळा बरसला. जागून ज्याची वाट पाहिली ते सुख आले दारी. जागून ज्याची वाट पाहिली ते सुख आले दारी. जिथे तिथे राधेला भेटे आता श्याम तिथे राधेला भेटे आता श्याम मुरारी. माझ्याही ओठावर आले. माझ्याही ओठावर आले. नाव तुझेच उदारा. घननिळा बरसला. रंगांच्या रानात हरवले हे स्वप्नाचे पक्षी. रंगांच्या रानात हरवले हे स्वप्नाचे पक्षी. निळ्या रेशमी पाण्यावरती थेंब बावरी नक्षी. गत जन्मीची ओळख
हळदीचे आले पाचूच्या हिरव्या माहेरी ऊन हळदीचे आले माझ्या भाळावर थेंबांचे फूल पाखरू झाले मातीच्या गंधाने भरला मातीच्या गंधाने भरला गगनाचा गाभारा श्रावणात घननिळा बरसला शकुनाच्या कोमल ओल्या रेषा पानोपानी शुभ शकुनाच्या कोमल ओल्या रेषा अशा प्रीतीचा नाद अनाहत शब्दा वाचून अंतरयामी सूरग वसला अंतरयामी सूरग वसला नाही आज किनारा श्रावणात घननिळा बरसला रिमझिम उलगडला झाडातून अवचित हिरवा मोर पिसारा श्रावणात घननिळा बरसला. थँक्यू.